कशाला कशाला अजून मॅच अजून काही सांगता येत ते मानस वगैरे पण आहेत. आता रामदास स्मृती त्यांना पण चान्स आहे. त्यांचे मॅच कमी आहेत. 2च मॅच झालेत त्यांचे. 3 मॅच आहेत. 1च हरलेत 1 जिंकलेत. पण 3 मॅच जेव्हा जिंकणार तेव्हा ऑटोमॅटिकली नेट रन रेट वाढेल. जिंकल्या मग 3 मॅच पैकी 2 मॅच जरी जिंकले तरी मग सगळ्यांच्या आणि सायू हरला समजा एमडी स्टार बरोबर पुढे तर रन रेट वर होणार सगळे. इथे त्यांना ह्यांना इथे करूया मरो का मुकाबला एमडी स्टार साठी जिंकावाच लागेल. चला मॅच चालू करा लगेच. सरपंच भवेश सर, प्रवीण सर, विराज सर चालू करा लगेचच. सामन्याला खूप उशीर झालाय. सर्वांनाही आपल्याला माहिती आहे क्रिकेट हा खेळ नाईटला खेळला जातो तेव्हा डेला आपण शिफ्ट करतो, वर्किंग करतो. प्रत्येकाचा व्यवसाय, प्रत्येकाची नोकरी सांभाळून क्रिकेट खेळलं जातं. प्रोफेशनली क्रिकेट खेळलं जातं पण बाय प्रोफेशन हा साइड प्रोफेशन म्हणून खेळलं जातं अंडरआर्म क्रिकेट. आणि त्याचा सर्वांचा विचार जर केला तर लवकरात लवकर सामने संपवणे फार गरजेचं आहे. जीत के लिए जुनून चाहिए, आत्मविश्वास रगों में खूब चाहिए, आसमान भी आएगा जमीन पर, बस इरादों में जीत की गूंज चाहिए. सामन्याला सुरुवात. शुभम परत एकदा स्ट्राइक घेतोय. नॉन स्ट्राइक एंडला आहे कुंदन. मानस गोलंदाजी करण्यासाठी तयार. शुभम साठी पहिला बॉल टाकेल. पहिल्याच बॉल वरती हो चांगलं क्षेत्ररक्षण राकेश यांच्याकडून. कव्हरअप काय केला जातोय बघा राकेश कडून. मिड ऑफ कडून मिड ऑनला हा संपूर्ण एरिया कव्हर करण्याचा प्रयत्न. यावेळेला मात्र राईट आर्म राऊंड द विकेट मारा केला होता. लेग ब्रेकरचा प्रयत्न त्यासाठी फक्त पुशअप केला एका धावेसाठी. एका धावेने खातं खोललं जाते. आगाज केला जातोय. लाईनमन काम करा. चला लाईनमन आपण काम करा, सुस्तावू नका. 1 धाव सुरुवात केली जाते. आपण पाहतोय 50 धावा तर हव्यात. 55 धावापर्यंत पोहोचणे. कॉम्पिटिटिव्ह टोटल 60 धावा विनिंग टोटल. हो यावेळेला ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर जाणारा बॉल परंतु आतमध्ये येतोय. ऑफ ब्रेक होतोय. फलंदाजाच्या बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. रेंज मध्ये सुद्धा येत नाहीये. इनसाइड आउट खेळायचा प्रयत्न झाला होता, शफल झाला होता. शुभम पुन्हा एकदा यावेळेला मात्र शुभम कमबॅक करतोय. स्वतःच्या फलंदाजीवरती चौकार वसूल करतोय. मानसच्या गोलंदाजीवरती पहिला चौकार. धावसंख्या 5 वरती पोहोचवली जाते. फील्ड रिस्ट्रिक्शन आहे त्यामुळे फायदा घेतला. यावेळेला परत एकदा खणखणीत कडक शॉट, कडक लाजवाब शॉट पाहायला मिळतोय. धावसंख्या चौकारने वाढते. 9 ही धावसंख्या. 1 चेंडू शिल्लक, 1 बॉल शिल्लक. 9 फॉर नो लॉस. शुभम अडबिरकर खेळण्यासाठी तयार आहे. फलंदाजी करेल. मानस लाकडे राईट आर्म राऊंड द विकेट. बेस्ट वर्सेस बेस्ट. पुन्हा एकदा लेग स्टिकच्या बाहेर मानस भरकटलाय. मानसला विजयाचा मानस रामदास स्मृतीसाठी ठेवावाच लागेल. त्या पद्धतीने गोलंदाजी करावी लागेल. 2 धावांनी धावसंख्या 11 वरती. ओ हो या बॉलला 1 धाव आली. चौकार वसूल झाला असता तर 15 मोठी धावसंख्या उभी करता आली असती. परंतु नेव्हर द लेस पहिल्या षटकामध्ये 12 अशी धावसंख्या एमडी स्टार संघाची. 1 षटकाच्या समाप्तीनंतर 12. करो या मरो का मुकाबला एमडी स्टार साठी. हा सामना जिंकणे त्यांना क्रम प्राप्त आहे. अगदी गरजेचं आहे. या विजयावरती अवलंबून आहे की त्यांचं आव्हान राहील की नाही. बार बार हमको हरा पाए वो किसमें दम नहीं, हमसे जमाना खुद है, जमाने से हम नहीं, ये दिखाना पड़ेगा टीम को. या तो रामदास स्मृति को या तो एमडी स्टार को. गोलंदाज नवीन गोलंदाज येतोय विघ्नेश पालशेतकर. राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल विघ्नेश. फुलटॉस डिलेव्हरी. हा लॉलीपॉप होता. पूर्ण फायदा घेतला कुंदनने चौकारासाठी. चौकाराने खाता खोलतोय कुंदन. स्वतःचा संघाची धावसंख्या वाढवतोय. 16 फॉर नो लॉस.
दुसऱ्या षटकामधील दुसरा चेंडू टाकण्यासाठी तयार. इनटू बूस्ट टू कुंदन, राईट आर्म राऊंड द विकेट. ओहो, कुंदनने परत एकदा तटवलाय. बॉल 1D साठी जातोय. अँगल मात्र चुकलाय कुंदनचा. थोडा अजून वेट केला असता तर मात्र हा फटका कव्हरच्या दिशेने गेला असता. एकने धावसंख्या वाढते. धावसंख्या एकने वाढते. संघाची 17 पुढचा हो आतमध्ये आलाय. बॉल आतमध्ये आलाय. एक धाव मात्र रोखू शकले नाही. अंडर 18 धावसंख्या झाली आहे. हा फ्लिपर होता. फुल टॉस डिलिव्हरी झाली कन्व्हर्ट, परंतु शॉट मात्र दम नाही. शॉट मध्ये धाव काही मिळत नाही. 17 वरती खतरा आहे का कुंदनला? पुढचा बॉल हो होताच खतरा, परंतु विकेट किपरने थोडीशी फंबलिंग केली. धावसंख्या होते 19. सॉरी, जरा अपडेट करा प्लीज. एक धाव वाईड बॉल. पुन्हा एकदा 20 अशी धावसंख्या. 20 20 अशी धावसंख्या झाली आहे. आणि पुन्हा एकदा हा मात्र शॉट खेळलाय चांगल्या पद्धतीने कव्हरच्या दिशेने चौकारासाठी. 24 पहिल्या षटकामध्ये आल्या 12, दुसऱ्या षटकामध्ये आल्या 12. 24 12 ची धावसंख्या ठेवली आहे सरासरी. 24 अशी धावसंख्या. 24 लॉस ऑफ नो विकेट 2 षटकाच्या समाप्तीनंतर. थोड्याच वेळामध्ये सूर्यदेवाचं आगमन होईल आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की सूर्यासारखं प्रखर तेज, सूर्यापासून त्याचं प्रखर तेज कोणी हिरावू शकत नाही. त्याच पद्धतीने मैदानापासून म्हणजे खेळाडूपासून त्याचं मैदान कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे गाजवायचं असेल तर मैदान गाजवा. ते मैदान गाजवण्यासाठी तयार होतोय का? तिसरं षटक चालू होतोय. शुभम यांच्यासाठी आतमध्ये आलेला बॉल. अजिबात काही समजलं नाही शुभमला. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय तो सुजन जांभारकरने. राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. धावसंख्या 24 वरती जखडून ठेवलंय. परत एकदा जखडून ठेवलंय. एक धाव आली असती. कंप्लीट डॅमेज करण्यात यशस्वी. कंप्लीट डॅमेज केलंय शुभम आडवीरकर कडून. जी साजेशी खेळी होत नाहीये त्याच्या नावाने. MD थोडाशा बॅकफुटच्या पोझिशनला आली आहे. या वेळेला मात्र सुजन कडून स्लोअर डिलिव्हरी. शुभम कडून त्याचा पुरेपूर वसूल केला गेलाय फटका चौकारासाठी. 28 धावा. 28 फॉर नो लॉस. तिसऱ्या षटकातील चौथा चेंडू टाकेल. स्लोअर डिलिव्हरी एका धावेसाठी. निश्चित वाईड बॉल झाला असता. लेग स्टिकच्या बाहेर होता, परंतु स्वतः आधी शफल झाला. बॅकफुटला एकच धाव मिळाली. इतका वेळ होता की त्या शॉटला मिड विकेटला मारू शकला असता. यावेळेला स्ट्रेट टू द फिल्डर. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी. एकही धाव नाही. अक्षरशः जखडून ठेवलंय. एखाद्या वाघाला पिंजऱ्यामध्ये अडकवावं तशा पद्धतीने गोलंदाजी केली सुजनने आणि पाय बांधून ठेवले शुभमचे. धावसंख्या 29 वरती. या वेळेला पुन्हा एकदा फटका. स्लोअर डिलिव्हरी. हाच वेळ होत. एवढा वेळ मगाच्या बॉलला सुद्धा होता, परंतु आता मात्र कोणतीही चूक करत नाही शुभम आडवीरकर. 33 अशी धावसंख्या. 33 फॉर नो लॉस. 3 षटकामध्ये पहिल्या षटकात 12 आल्या, दुसऱ्या षटकात 12 आल्या, तिसऱ्या षटकामध्ये धावा आल्या त्या 11. 9 धावा आल्या फक्त. त्यामुळे 11ची रन रेट सरासरी ठेवली आहे 3 षटकामध्ये. 33 अशी धावसंख्या. जर तुम्हाला टार्गेट सेट करायचं असेल तर 45 to 50 रन्स करणे गरजेचं आहे, परंतु त्यासाठी दमखम दाखवावा लागेल कुंदन रोहिलकरला. समोर आहे गोलंदाज. कदाचित राकेश असेल किंवा कदाचित कोण येईल. राकेशच येतोय आणि त्याच्याकडे ही क्षमता आहे फलंदाजाला जखडून ठेवण्याची. रामदास स्मृती इज ऑन टॉप. या मॅच मध्ये मात्र प्रेशर क्रिएट केलंय. डॉमिनेटिंग पोझिशन मध्ये आहे, ऍडव्हान्टेज पोझिशन मध्ये आहे तो रामदास स्मृती. 33 नो लॉस. राईट आर्म राऊंड द विकेट. रामदास स्मृती कडून शेवटचं षटक. स्वतःच पहिलं. राकेश गोलंदाजी करेल. हा बॉल मात्र काय फटका सजवलाय. शॉट ऑफ सुरेख शॉट. या वेळेला शॉट ऑफ द कुंदन रोहिलकर स्टाईल चौकारासाठी. धावसंख्या 37.
पहिल्या बॉलवरती येतोय चौकार, दुसऱ्या बॉलवरती येतोय चौकार. हे लॉलीपॉप आहे, ते स्लोअर डिलिव्हरी आहेत. कुंदनसाठी इझी टास्क आहे. 2 चौकार 41 धावा. पुढचा बॉल 6 चौकार येतील का? राकेश पुढचा बॉल टाकेल. पुढचा बॉल पुन्हा एकदा सुरेख फटका येतोय चौकारासाठी. बाउंड्री लाईनच्या बाहेर पोहोचवला जातोय. जबरदस्त कुंदन रोहिलकर यांच्याकडून फलंदाजीचं प्रदर्शन होते. धावसंख्या 4 ने वाढली जाते. संघाची धावसंख्या 45 वरती पोहोचवली जाते. 45 ना जीतना जरूरी है ना हारना जरूरी है. जिंदगी एक खेल है, बस खेलना जरूरी है. वही खेलने का काम कर रहे कुंदन रोहिलकर. यू एन्जॉय द गेम, यू विल डेफिनेटली बी सक्सेस, असं सचिन तेंडुलकर सर म्हणतात. पुढचा बॉल परत एकदा कुंदन कडून येतोय चौकार. ही विंटेज कुंदनची फलंदाजी आहे. बऱ्याच वर्षानंतर अशा पद्धतीची फलंदाजी त्याच्याकडून पाहायला मिळते. ही आठवण येते नाटेच्या तब्रेज चषकामध्ये कुंदनने केलेल्या फलंदाजीचे, किंवा मालवणच्या टुर्नामेंट मध्ये कुंदनने केलेल्या फलंदाजीचं. ही मात्र आठवणींना उजाळा देत असताना धावसंख्या 49 वरती 49. 2 बॉल अजूनही शिल्लक. या वेळेला मात्र स्लोअर डिलिव्हरी होता आणि पुरेपूर फायदा घेण्यात अपयशी. 1 डॉट डिलिव्हरी केलाय. शेवटचा बॉल हा फार इम्पॉर्टंट असेल. लेग स्टिकच्या बाहेर 50 धावा पूर्ण झाल्या आहेत. एमडी स्टारच्या 4थ्या षटकातील शेवटचा बॉल. या षटकामध्ये आतापर्यंत निघाल्यात 17 धावा. थोडासा मागळा पडलाय, थोडासा की भरपूर. पुन्हा एकदा भरकटलाय. राकेश यांनी डॉट डिलिव्हरी केली होती, ती भरून काढण्यात यशस्वी झालाय. धावसंख्या 51 वरती पोहोचवतोय. पुढचा बॉल यावेळेला मात्र फटका चांगला आहे. रन आउट होईल का? नाही, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. 1च धाव, समाधान मानावं लागतंय. षटक संपतंय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे 52. 53 धावांची आवश्यकता. मिळते छोटेसे ब्रेक के बाद. इट्स अ टी टाइम. संजय स्मृती निर्मिक असोसिएट्स. पुढील सामना संजय स्मृती निर्मिक असोसिएट्स. नाणेफेकीसाठी या. नेक्स्ट मॅच आहे संजय स्मृती निर्मिक असोसिएट्स. पॉइंट्स टेबल थोडस दाखवा विनंती करेन. संजय स्मृती 2 सामने जिंकलाय. 4था सामना खेळ. 3रा सामना जिंकण्यासाठी तयार असेल. आतापर्यंत 3 सामने जिंकलेला एकमेव संघ आहे सुधीरभाई प्रतिष्ठान निर्मिक असोसिएट्स. पॉइंट टेबल दाखव ना. अच्छा ठीक आहे. मला दाखव. मला निर्मिक असोसिएट्स पॉइंट टेबल झाले मॅच. 3 पैकी 1च जिंकलेत. निर्मिक असोसिएट्स करो या मरोचा मुकाबला असेल. 3 पैकी 1च सामना जिंकलाय, त्यामुळे तुम्हाला जिंकावा लागेल. सेम सिच्युएशन आता इथे आहे. 2 पैकी 1 मॅच जिंकले रामदास स्मृती. हा त्यांचा 3रा सामना आहे. प्लस एमडी चा विचार केला तर हा 4था सामना आहे, परंतु 1च सामने जिंकले 3 पैकी. त्यामुळे त्यांना हा सामना जिंकणे अतिशय गरजेचं आहे, निकडीचं आहे, अतिशय गरजेचं आहे. सुधीरभाई प्रतिष्ठान टॉप मध्ये आहे. 4 पैकी 3 सामने जिंकलेत. संजय स्मृती 3 पैकी 2 सामने जिंकलेत. एमडी स्टार 3 पैकी 1 सामना जिंकलाय. रामदास स्मृती 2 पैकी 1 सामना जिंकलाय. निर्मिक असोसिएट्स 3 पैकी 1 सामना जिंकलाय. आणि टीम फायटर्स सेम सिच्युएशन आहे, 3 पैकी 1 सामना जिंकलाय. त्यामुळे जरा विचार केला तर सुधीरभाई प्रतिष्ठान, संजय स्मृती आणि रामदास स्मृती थोड्याशा या मॅच वरती अवलंबून राहील पुढचं सारं गणित. जर रामदास स्मृती या वेळेला पराभूत झाली तर एमडी स्टार राहील जिवंत, नाहीतर रामदास स्मृती, संजय स्मृती आणि सुधीरभाई प्रतिष्ठान मध्ये येईल रंगत. आणि त्यामध्ये निर्मिक असोसिएट्स, टीम फायटर्स काय करील याच्यावरही डिपेंड आहे. त्यामुळे अजूनही कोणी सांगू शकत नाहीये की कोणता संघ 2 क्वालिफाय होणार. अजूनही या पोझिशनला सुद्धा सांगू शकत नाहीये. चला मॅच कडे जाऊया. 53 धावांचं टार्गेट आहे. फलंदाजीसाठी आलाय सलामीचा फलंदाज मानस. पहिला बॉल ओहो, मानस यांच्यासाठी शुभम आडुरेकर यांच्याकडून होता बंपर. एक बीमर पद्धतीचा बॉल, परंतु खाली राहिलेला.
ओ बरकटलाय, शुभम बरकटलाय. परत एकदा जेव्हा जेव्हा गोलंदाज आपल्या ग्रीपला बदलतो तेव्हा तेव्हा कुठे ना कुठेतरी भरकटणार 100%. हे अंडरआर्म क्रिकेटच्या छोट्या छोट्या कृत्या आहेत, हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती लक्ष देणे फार गरजेचं असतं. पुढचा बॉल पुन्हा एकदा. हो हो, व्हॉट अ बॉलिंग, व्हॉट अ बॉलिंग. मानसला जखडून ठेवलंय. 1 धाव, 53 धावांचं टार्गेट आहे एमडी स्टारने ठेवलंय. मानस या की फॅक्टर आहे. यावेळेला पुन्हा एकदा आतमध्ये आणलेला बॉल, लेग स्टंप कडून मिडल कडे येणारा. मानसकडे थोडासा वेळ कमी होता, बॅक ऑफ द हँड गोलंदाजी करण्याचा प्रयत्न आणि तो सक्सेसफुल होतोय शुभम आडवीरकर. या सामन्यामध्ये शुभम मात्र चांगली कामगिरी करतोय गोलंदाजीच्या माध्यमातून. 1 धाव संख्या, 3 चेंडूंचा खेळ संपलाय. 3 बॉल झालेत, 1 धाव मिळते फक्त संघाची. यावेळेला फटका चांगला आहे, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण आहे. व्हॉट अ फील्डिंग परफॉर्मन्स. सूर्य क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळते. चौकार वाचवला गेलाय. लाईन मनने काम करायचंय त्या ठिकाणी, पण चौकार वाचवला गेलाय. सुरेख चौकार वाचवला गेलाय. मन्नानने एकदम मनाने अडवलाय बॉल. ओ शुभम बरकटलाय, वाईड बॉल. धाव संख्या 1 ने वाढते 2 वरती. कॅप्टन कूल पाहिजे. मानस आहे की कुंदन आहे. कूल कॅप्टन यावेळेला विजयी होईल 100%. आता मात्र मानस कडून येतोय एक कूल फटका चौकारासाठी. चौकाराने धावसंख्या 6 वरती पोहोचवली जाते. पहिला फटका येतोय मानसच्या बॅट मधून. इनफॅक्ट 2 चौकार आले असते, परंतु मन्नानने ती क्षेत्ररक्षण केलं. 6 अशी धावसंख्या. ओ हो हो हो, काय बॉलिंग परफॉर्मन्स आहे. सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी. पहिलं षटक संपतंय. दबाव निर्माण करण्यात यश मिळालंय शुभम आडवीरकरला. 6 फक्त धावा दिल्यात आणि अजूनही 18 बॉल 47 धावा. टार्गेट दिल्ली बहुत दूर आहे रामदास स्मृतीसाठी. संयोग देवकर राईट आर्म राऊंड द विकेट. ही जी ओव्हर आहे ही की फॅक्टर राहील. ही मेन ओव्हर असेल आणि ते एक्स फॅक्टर कोण क्रिएट करणार. फलंदाज आहे विघ्नेश पालशेतकर, त्याच्या समोर आहे संयोग देवकर. हा छोटासा खेळाडू संयोग. यावेळेला विघ्नेश यांच्याकडून येतोय फटका. सुंदर, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. या 4 धावा वाचवल्यात की मॅच वाचवली शुभमने. काय टेक्निक आहे, परफेक्शन कशाला म्हणतात ते दाखवलंय शुभमने. अंडरआर्म क्रिकेटमध्ये स्किल फार महत्वाचं असतं. हे स्किल तुम्हाला प्रॅक्टिसने येत असतं. नजर इतकी महत्वाची असते. नजर हटी दुर्घटना घटी. टायमिंग प्रॉपर असते, असावी लागते. तुम्ही जेव्हा जंप घेता आणि बॉलला आतमध्ये फेकता ती टायमिंग महत्वाची असते. पुढचा बॉल. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. नो चान्स, नो चान्स फॉर द फिल्डर. चौकारासाठी जातोय. 10 धावा. थोडा लूज डिलिव्हरी केलाय संयोग देवकरने, स्लो डिलिव्हरी केलाय आणि त्याचा पुरेपूर फायदा घेतलाय विघ्नेश पालशेतकरने. धाव संख्या 10 वरती. 43 धावांची आवश्यकता. 15 बॉल 43 धावा. हे 3 बॉल फार महत्वाचे असतील. 15 बॉल 43 धावांची आवश्यकता. संयोग देवकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. वाव, व्हॉट अ डिलिव्हरी. तिकडे अपील केला जातोय. आउटसाइड ऑफ स्टंप बॉल जातोय, परंतु लेग ब्रेक होता. बॅटच्या पट्ट्यात होता की नाही अंपायरच्या दृष्टिकोनातून होता. अंपायर वरती मात्र थोडासा नाराज दिसतोय फलंदाज. यावेळेला परत एकदा हा बॉल सेम डिलिव्हरी केलाय. कॉपी बुक, कंट्रोल C कंट्रोल V. व्हॉट अ इंटेलिजंट क्रिकेट बाय संयोग देवकर. संयोग देवकरने एक इंटेलिजन्स पणा दाखवलाय स्वतःचा. पुढचा बॉल. या वेळेला मात्र निश्चित यावेळेला समांतर हात फैलावले जातील. वाईड बॉल. अवांतर धावसंख्या वाढते, संघाची धावसंख्या वाढते. 11. 1 बॉल शिल्लक आहे. 12, 13 बॉल 42 धावांची आवश्यकता. बनवलाय उल्लू. यहाँ पे बोल्ड त्रिपळाची फलंदाज बाद. धक्का क्रमांक पहिला, षटक क्रमांक 2 समाप्त होते. संयोग देवकर हा एक्स फॅक्टर आहे. धावसंख्या झाले 11 वरती 1. 11 for 1. 42 धावांची आवश्यकता. 12 बॉल 42 धावा. एमडी स्टार इज ऑन टॉप.
अरे संगम चला 12 चेंडू आणि 42 धावांची आवश्यकता आहे. 12 बॉल 42 धावांची आवश्यकता. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय तो अनुज यांनी. समोर आहे फलंदाज मानस. नॉन स्ट्राईक एंडला राकेश. 12 चेंडू 41 धावा. मॅच अजूनही संपलेली नाहीये. 12 चेंडू 41 धावा. आव्हान जिवंत ठेवायचं असेल तर या षटकात प्रहार करणे गरजेचं आहे. मानस थोडा अंडर प्रेशर आल्यासारखं दिसतोय. ते प्रेशर झुगारावं लागेल मानसला. कंट्रोल करावा लागेल स्वतःच्या फलंदाजीवरती. कोणताही त्यासाठी मात्र वेळ देत नाहीये, संधी देत नाहीये. स्लोअर डिलिव्हरीचा वापर केलाय. सुंदर गोलंदाजी. यावेळेला व्हेरिएशन पाहायला मिळते. पहिल्यांदा ऑफ ब्रेकच केला होता, परंतु जो लाईन होती ती आउटसाइड ऑफ स्टंप होती. पुढचा सुद्धा ऑफ ब्रेकच होता, परंतु जी लाईन होती ती जरा विकेट मध्ये होती, म्हणजे मिडल कडून लेग कडे जाणारा. यावेळेला मात्र एक धाव रोखू शकत नाहीयेत. वनडीच्या स्वरूपात एक धाव. संघाची धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या 13 वरती. 9 चेंडू 40 धावा. मॅच भरपूर लांब गेली आहे. आणि यावेळेला भरकटलाय वाईड बॉल. पंजाब टू हरियाणा ज्या बॉलला म्हणतात तो बॉल परत एकदा भाई पंजाब टू हरियाणा नहीं, ये पश्चिम बंगाल हो गया. ये वाईड बॉल. धावसंख्या वाढते 1 ने. धावसंख्या 15 वरती. रणसंख्या 9 बॉल 38 धावांची आवश्यकता. 9 चेंडू 38 धावा. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय अनुजने. गोलंदाजी करेल मानससाठी. पुन्हा एकदा मानससाठी हा अँगल क्रिएट केलाय, परंतु मानसने त्याला मात्र वेळ होता, परंतु जरा लवकर शॉट खेळला आणि हा बॉल गेला 1 धावेसाठी. 8 चेंडू 34 धावांची आवश्यकता. मॅच चौकार गेला की चौकार गेलाय. 8 चेंडू 34 धावांची आवश्यकता आहे. 8 चेंडू 34 धावांची आवश्यकता. 8 चौक 32 जरी झाले तरी 2 धावा कमी पडतील. डिसिप्लिन. त्यासाठी तुम्हाला वाईड नो बॉल मिळावे लागतील. प्रहार करावा लागेल. आक्रमण करावं लागेल. शेवटची ही जी आपण जेव्हा यावेळेला मात्र 1 धाव. यावेळेला 1 धाव. 7 बॉल 33 रन. 7 बॉल 33 रन. एमडी स्टार जिवंत ठेवतोय स्वतःच्या संघाला या स्पर्धेमध्ये. कुंदन रोहिलकरचे ते शॉट्स पाहायला मिळाले आपल्याला आणि त्याचा पुरेपूर फायदा आपल्या संघाला झाला. शेवटचं षटक ते मागडं गेलं राकेशचं. हे टर्निंग पॉइंट ठरलं का? कारण त्या षटकात निघाल्या होत्या तब्बल 19 धावा. या 19 धावांनी गेम चेंज केला का? कारण 3 ओव्हर पर्यंत कंट्रोल मध्ये होता रामदास स्मृती. ओहो, सुकेश आंबेडकर थोडेसे अंडर प्रेशर दिसत आहेत. अजूनही 2 संधी आहेत आपल्यासाठी. तिसरा सामना आहे रामदास स्मृती आणि आता मात्र वाईड ओपन होणार आहे ही टुर्नामेंट सर्व संघांसाठी. IPL ज्या पद्धतीने आतापर्यंत एकच टीम तसं म्हटलं तर टेक्निकली थोडीशी बाहेर गेली आहे ती CSK. त्याच पद्धतीने UPL या ठिकाणी पहिल्या दिवशी ग्रुप A मध्ये अजूनही कोणी सांगू शकत नाहीये. सर्व संघांना समान संधी करणे. MD स्टार या ठिकाणी विजयी होताना दिसेल आपल्याला. सरोज लोकरे यांच्याकडून हा बॉल डॉट डिलिव्हरी येतोय. डोंट आर्ग्यू करा. आर्ग्यू नका करू अंपायरशी. वाईड बॉल नाही दिलाय. चला पुढचा बॉल. फुलटॉस दाखवला क्रिकेटचा क्लास, परंतु वनडीच. एकच धाव. इथे मात्र नेट रन रेटचा विचार केला तर 31 धावा अजूनही बनवायच्या आहेत. 4 चेंडू मध्ये वाईड बॉल. 30 धावा बनवायच्या आहेत. नेट रन रेटला तुम्हाला किती धावांनी विजय मिळवावा लागेल हे सगळं पाहणे गरजेचं आहे. यावेळेला आत आणलेला बॉल. यावेळेला आतमध्ये आणलेला. नो बॉलच्या पुढे जरासा पुढे पडलेला बॉल आतमध्ये आलेला, मिडल कडे गेलेला, त्यामुळे फटका सजवण्यासाठी वेळही नव्हता. पुढचा बॉल. 3 बॉल 30 धावांची आवश्यकता. चौकार येईल का? येतोय चौकार. या चौकाराने अजून 4 धावा कमी झालेत. 26 धावांची आवश्यकता. 2 बॉल 26 धावा. मॅच तर जिंकणार आहे MD स्टार. यामध्ये कोणतीही अडचण नाहीये, परंतु नेट रन रेटचा विचार केला तर रामदास स्मृतीला कमीत कमी धावा ठेवणे गरजेचं आहे. हे जे डिफरन्स आहे तो डिफरन्स कमी करणे गरजेचं आहे. राकेशला या ठिकाणी 26 धावा अजूनही
पाहिजेत. एक बॉल 26 धावा, पुढचा बॉल पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी. 26 धावा म्हणजे 25 धावांनी विजय प्राप्त केलाय. 27 धावांवरती रोखलंय. हा मोठा नेट रन रेट मिळालाय की काय? हा बाउन्स बॅक पाहायला मिळतोय आपल्याला.